असं अनेकदा दिसून येतं की शाळेमध्ये मुलं बुजरी असतात बरीच, हो. आणि तीच पुढे काहीतरी असामान्य असं कर्तृत्व सिद्ध करून दाखवतात. त्यामागची प्रेरणा काय असू शकते? मला असं वाटतं त्यामागची प्रेरणा एकदम स्पष्ट सांगायचं झालं ना तर कधी कधी मला असं वाटतं शाळांना आपण जरा जास्तच अधिक महत्त्व देतो. कारण ज्या वेळेला शाळेत ह्या मुलांना रेकग्निशन मिळत नाही तेव्हा दे आर फोर्स्ड की त्यांनी स्वतःची वाट स्वतः शोधावी. आणि जेव्हा ते स्वतःची वाट स्वतः शोधायला जातात तेव्हा आयुष्याचे जेव्हा त्यांना फटके लागतात त्यातूनच अधिक प्रशिक्षण मिळतं. इनफॅक्ट तुम्ही आता हा मुद्दा छेडलाय म्हणून मी असं सांगू इच्छितो की आपण शालेय शिक्षणाला जरुरीपेक्षा जास्त महत्त्व देतो, पण हे जग ज्यांनी घडवलंय म्हणजे ज्यांना आपण आदर्श मानतो आणि ज्यांच्याकडे मिळतो असं आयुष्य जगावं, अशीतली 70% पेक्षा जास्त अशी लोक आहेत ज्यांनी शाळा अर्धवट सोडली आहे. म्हणजे आईन्स्टाईन घ्या किंवा बिल गेट्स घ्या किंवा सचिन तेंडुलकर घ्या, शिक्षण जे आपण मोस्ट ऑफ द लोक ते शालेय शिक्षणाला कमी महत्त्व देतात. देर आर अदर थिंग्स इन लाईफ विच आर मच मोर इम्पॉर्टंट. मी सगळ्या पालकांना ह्या प्लॅटफॉर्मचा वापर करून असं सांगू इच्छितो की मुलांना शालेय शिक्षणाचा आनंद लुटू द्या, जास्त टेन्शन घेऊ नका. हे त्यांचं हसण्या खेळण्याचं वय आहे. मुलांनी जर 60% मार्क मिळवले हरकत नाही, पण जर त्याला विषयाचं ज्ञान असेल तर ते जास्त महत्वाचं. तुम्हीच विचार करा, जर एखाद्या इंटरव्ह्यूला एखादा मुलगा गेला आणि म्हणाला की मी इंजिनिअरिंगमध्ये 2 विषय नापास झालोय, पण सर तुम्ही मला विषयाबद्दल प्रश्न विचारा, मी उत्तरं देतो आणि मला 1 महिना आजमावून बघा, जर मी काम करू शकत असेल नोकरीला ठेवा, नाही तर काढून टाका. त्याला संधी नाही का मिळणार? त्याला निश्चितपणे संधी मिळेल. त्यामुळे मला असं वाटतं की कधी कधी त्या अभ्यासाचं दडपण घालून आपणच मुलांना बुजरे बनवतो. मुलं बुजरी नसतात. म्हणजे जन्माला येताना कोण असं रबर स्टॅम्प घेऊन येत नाही, हा लाजरा, हा बुजरा, हा धीट, हा बोलू शकतो, असं काही नसतं. अरे किती मस्ती करतो, गप्पस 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 म्हणून टपली मारून आपणच त्यांना गप्पा मारतो आणि मग नोकरी मिळवायची वेळ झाली की मग ते आमच्यासारख्यांना शोधतात, ह्याला बोलायला शिकवा, हा बोलतच नाही, बघा हा बोलतच नाही. प्रश्न असा आहे त्याला गप्प कोणी केला? तुम्हीच केला. सो आय थिंक बुजरा आपण त्यांना बनवत असतो, त्यांना फुलू द्या. खरं. आणि आता असं आहे की स्पर्धेचं जे इतकं विलक्षण असं जे त्यांच्यावर तो जो तणाव असतो त्यामुळे बरेचदा ते आत्मविश्वास गमावून बसतात. हो, ही स्पर्धा पण आपल्या मनातच असते असं मला वाटतं. एका म्हणजे उदाहरणार्थ सचिन तेंडुलकर ह्यांची राहुल द्रविड ह्यांच्याबरोबर कधी स्पर्धा होऊच शकणार नाही, कारण ते दोघंही वेगवेगळे आहेत, दोघं वेगळ्या प्रकारे फुलले आहेत. असं आपण कधी म्हणतो का अरे आता आमिर खानचा 3 इडियट्स इतका छान होता की आता माझं बजेट संपलं त्यामुळे आता मी शाहरुख खानचा बघणार नाही? असं नाही होत. आपण शाहरुख खानचाही सिनेमा बघतो आणि ऋतिक रोशनचाही बघतो आणि आमिर खानचाही बघतो, कारण त्यांच्यात स्पर्धा नाहीये. तिथे द फिलॉसॉफी इज अँड नॉट ऑर. म्हणजे हे किंवा ते असं नसतं, हे आणि हे आणि हे. तर जर आपण वेगळे असू तर मला वाटतं स्पर्धा नसतेच. त्यामुळे स्पर्धा फक्त आपल्या मनात आहे, बाह्य जगात काही स्पर्धा नाही. जर तुम्ही तुमचं वेगळेपण फुलवलं तर तुम्हाला काही स्पर्धा नाही आणि निश्चितपणे तुम्ही तुमच्या प्रगतीसाठी लागेल इतके पैसे तर आरामात कमवू शकता असं मला वाटतं. खरं. आणि प्रत्येक जे मूल ते एक वेगळं व्यक्तिमत्व आहे पहिली गोष्ट, आणि काही ना काहीतरी त्याच्यामध्ये क्षमता आहेत आणि त्या वेगळ्या आहेत, त्याच्याशी दुसऱ्याशी कोणाशी तरी आपण कम्पेअर नाही करता करू शकत नाही. निलिमा करंदीकरांचा फोन आहे चेंबूरहून. नमस्कार. बोलते चेंबूरहून. नमस्कार. मला असं वाटतं लहानपणापासून नेहमी आपण एक वाक्य ऐकत आलो की केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. तर असं करून बघितल्याशिवाय कोणती गोष्ट कोणत्याच माणसाला जमणार नाही, पण आत्मविश्वास नक्कीच जागृत होतो. तर म्हणून आपण सुद्धा लहानापासून मोठ्यापर्यंत हे जर लक्षात ठेवलं की शब्द हे तलवारीसारखे चालवू नका, तर त्याऐवजी शब्दांचा आधार दिला तर मानसिक बळ वाढतं आणि नक्की आपल्याला सांगता येतं की अरे हो हे जमतं आहे, तुला जमणारच. हे जर मनोविश्वास ठेवला तर आत्मविश्वास वाढतो आणि न्यून गंड नाहीसा होतो. आणि हा लहान मुलांचा काय मोठ्यांचा सुद्धा होतो असं मला वाटतं. तर आपलं काय मत आहे त्याबद्दल आपण सांगावं. नमस्कार. मी या मताशी एकदम सहमत आहे. तुम्ही प्रश्न विचारण्यावेळी चांगलं उत्तर दिलंय आणि हा सल्ला अचूक आहे आणि चांगला आहे. सगळ्यांनी हा पाळावा असं माझं म्हणणं आहे. फार छान बोलल्यात आहे. त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल की पालकांनी मुलांशी वागताना? शी सेड इट राईट. इनफॅक्ट त्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं. आता त्यांनी उत्तर दिलं म्हणून प्रश्न मी सांगतो. प्रश्न असा आहे की आपल्यामधलं वेगळेपण कसं शोधावं किंवा मला काय आवडतं हे कसं शोधावं. त्याचं उत्तर त्यांनी दिलं की केल्याशिवाय ते कळत नाही. त्यामुळे आपल्या मुलांना जास्तीत जास्त गोष्टी करण्यासाठी प्रवृत्त करावं, त्यांना जास्तीत जास्त पर्याय द्यावेत, जेवढं देता येईल तेवढं द्यावं. वेगवेगळे ऑप्शन जर त्यांनी ट्राय केले, कारण केल्यानंतरच कळतं मला हे कळतं आवडतं की नाही आवडतं.
जर तसं केलं तर फार लवकरच त्यांना हा निर्णय घेता येईल की मला फोटोग्राफी आवडते किंवा मला कराटे आवडतं. बरं, इथे मी असं पण ऍड करेन की अनेक वेळेला असं पण होतं की 1-2 वर्ष ट्राय केल्यानंतर मुलगा किंवा मुलगी सांगते मला हे नाही आवडत. तर अशा वेळेला पण त्यांना तो आधार देणं महत्वाचं आहे. इट्स ओके, नाही आवडलं तर नाही आवडलं, गो टू समथिंग एल्स. पेशन्स अतिशय. हा, कारण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात फॅड्स येतात. कधी आपल्याला क्रिकेट आवडतं म्हणजे, आणि मला असं वाटतं की ग्रोईंग अप स्टेजेसमध्ये जास्त होतं की आज मला क्रिकेट आवडतंय, मग ते क्रिकेटचं फॅड निघून जातं. आई वडील म्हणतात अरे मग आता क्रिकेट किटवर एवढा खर्च केला, पण आपण असे पण इकडे तिकडे चुका करण्यात इतके पैसे खर्च करतो. त्यामुळे ह्याला काय पर्याय नाही. हे आपल्या मुलांसाठी प्रयोग आपण केले पाहिजेत. पण त्यांनी उत्तर छान दिलं.